साधी भोळी या चॅनलला तुमचे मनापासून स्वागत करते. तर आजचा लाईव्ह खूप खास असणार. आपण छान गप्पा मारणार आहोत. तर लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या लाईव्हला, कोकणची माणसं साधी भोळी या लाईव्हला. तसेच आजचा दिवस सर्वांना खूप सुख शांती समृद्धीमध्ये जाऊ ईश्वरचरणी प्रार्थना मंडळी. तर लवकरात लवकर जॉईन व्हा. तर त्याआधी मी माझ्या चॅनलबद्दल 4 गोष्टी सांगू इच्छिते. तर माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. या चॅनलमध्ये कोकणातले छान छान व्हिडिओज देखील आहेत, टुरिस्ट प्लेस देखील आहेत. तर आणि महाराष्ट्र राज्यबाहेरचे टुरिस्ट देखील माझ्या चॅनलवर आहे. सध्या मी जम्मूला राहते, तर जम्मूमधले टुरिस्ट प्लेस देखील मी दाखवते. तसेच कोकणातले कल्चरल व्हिडिओ पण दाखवते. तर एकदा नक्की पहा, माझ्या चॅनलला जॉईन व्हा आणि कमेंट करून सांगा की चॅनल कसं आहे, कसं वाटतंय, अजून काय सुधारणा पाहिजे का. तर नक्की एकदा सांगा मला. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. कमेंट करा. नमस्कार मंडळी, लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. कमेंट करून नक्की कळवा. हाय ओमकार दादा, नमस्कार. कसे आहेस तू? आणि तुला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर हाय समर्थ. हाय, स्वागत आहे ओमकार आणि समर्थ तुमचं दोघांचंही. ओमकार दादा म्हणतात ताईसाहेब, दादासाहेब बोला. बोला दादासाहेब, कसे आहात तुम्ही? का ऑप्शन चालू, लाईव्ह का ऑप्शन चालू हो गया. व्हेरी गुड ऑप्शन. तू पण लाईव्ह घे, आम्ही तुम्हाला तुझ्या लाईव्हला येऊ नक्कीच. पण फेस लाईव्ह घे, आम्हाला फेस लाईव्ह पाहायला आवडतं. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. ओमकार दादा, तू जेवलास का नक्की सांग कमेंट करून. आणि समर्थ, तूही जेवलास का नक्की सांग. आणि आज काय स्पेशल जेवलात नक्की सांगा. आणि काल मी कोकणातला व्हिडिओ टाकला. ओमकार दादा, नक्की एकदा जाऊन व्हिजिट कर, पूर्ण पहा आणि सांग तुला कसा वाटला कमेंटमध्ये. कोकणात व्हिडिओ टाकलाय मी, नक्की एकदा जा. ओमकार दादा म्हणते नाही अजून ताई. ओके, जेवलाच नाही अजून. पोलिसांचं तेच असतं ना, ना वेळेवर जेवण ना घर. तरी आमच्या सर्वांच्या रक्षणासाठी तुम्ही हजर असता प्रत्येक गोष्टीसाठी. हॅट्स ऑफ यू. समर्थ म्हणते आम्ही नाही जेवलो का. तुम्ही नाही जेवलात समर्थ दादा. ओमकार म्हणते हो 100% बघेन. थँक्यू. समर्थ म्हणते चलो हरिया भाई के सामने से लग गया है, सामने से लग गया दूसरा इंजन, उसको ड्राइवर करने वाला हूँ. ओके, वेरी गुड, बेस्ट ऑफ लक समर्थ हरिया भाई को. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. ओमकार म्हणतोय थँक्स ताई. थँक्यू कशाला यार, हे आमचं कर्तव्य आहे की आपल्यासाठी पोलीस एवढं, म्हणजे त्यांना कधीच कुठला सण, म्हणजे आपल्या देशातले आर्मी जवान असू दे किंवा पोलीस असू दे किंवा डॉक्टर्स असू दे, त्यांना सहसा सुट्ट्या नसतात कोणत्याच गोष्टीसाठी. जर सण असले तर आधी पहिलं त्यांच्यासाठी म्हणजे आमचे सण असतात, पण सिव्हिलियनसाठी ते सण असतात, पण त्यांना कधीच ते सण उपभोगता येत नाही. तर मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. सुनीताताई म्हणतात लाईक डन. थँक्यू सुनीताताई. काय करताय. ओंकार दादा म्हणते थँक्स ताई. ओके मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. सुनीताताई म्हणते खूप ऊन आहे का. कुठे खूप ऊन आहे, थोड्यात मगाशीच तर ऊन पडलंय आणि खूप ऊन नाही आहे. हे ऊन असं बरं वाटतंय की ऊन थोडंसं मिळतंय शरीरासाठी, नाही तर विदाऊट उन्हाचं विटॅमिन डी कसं मिळणार. ओमकार म्हणजे 4 इयर झाले असंच सवय झाले. हा, सवय तो होतेच यार, पण एकदम आपण मिस करतो या सगळ्या गोष्टींना, आपल्या घरातल्यांना. नीलमताई नमस्कार, कशा आहात तुम्ही. स्वागत आहे तुमचं.
माझ्या लाईव्हला कोकणची माणसं साधी पोळी या चॅनलला. ओंकार दादा म्हणते त्यामुळे जे आहे ते चालू आहे. येस येस. नीलमताई म्हणतात मी मस्त. जेवलात का नीलमताई? नक्की सांगा. नीलमताई पण विचारतात झालं का जेवण. नाही नीलमताई, मिस्टर येणार आहेत, त्यांच्यासोबत जेवणार, त्यांची वाट बघतोय. तुम्ही जेवलात का? काय जेवलात आज नीलमताई? आज काय जेवलात? माझं झालं जेवण. ओके, तुमचं जेवलात का नीलमताई? मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कोकणातले छान छान व्हिडिओज पाहायला माझ्या चॅनलवर खूप छान छान व्हिडिओज आहेत कोकणातले, तर नक्की एकदा भेट द्या मंडळी. सौरभ मोरे म्हणतायत आजूबाजूचा परिसर दाखवताई. दाखवते, जास्त वेळासाठी नाही, थोड्या वेळासाठी दाखवते. सौरभ दादा म्हणते समुद्र जवळ आहे का तुमच्या? नाही दादा, मी जम्मूला आहे, त्यामुळे इथं समुद्र नाही आहे. कोकणात भरपूर जवळ आहेत समुद्र, म्हणजे 15, 16, 20 किलोमीटरवर. तुमचं काय स्पेशल मग? आज शेवगा बटाट्याची भाजी बनवली आहे आणि राईस. सौरभ मोरे म्हणताय समुद्र आहे जवळ का तुमच्या? ओंकार दादा म्हणते मला एक गोष्टीचं दुःख वाटते आहे की या मंथमध्ये कोल्हापूरला येणार आहे आणि त्यात म्हणजे आमचे पाहुणे आले होते 4 दिवस, त्यांना मी मिस करतो आणि ते मला. यार हे मात्र खरं आहे यार, जेव्हा आपण सगळे एकत्र असतात, आपले घरातल्या माणसांना भेटायला, आपल्या घरचे जवळचे असतात आणि येतात बाहेरून पाहुणे, आणि तेव्हा आपण नसतो आणि ते आपल्याला मिस करत असतात. आणि जेव्हा सर्वजण एकत्र येतो आणि त्यानंतर ज्या गप्पा मजा मस्ती असते ना, ते आपण खूप मिस करतो. माझ्यासोबतही असंच होतं, जेव्हा मी इकडे असते आणि माझ्या घरी पाहुणे वगैरे आलेले असतात, तेव्हा मी खूप मिस करते सगळ्या गोष्टींना. या सौरभ दादा मध्ये तुझे मिस्टर आर्मीमध्ये आहेत वाटतं? हो हो, सौरभ दादा आर्मीमध्येच आहेत. सौरभ दादा स्वागत आहेत ना. तू ह्याच्या आधीही माझ्या लाईव्हला आलेलास आणि आजही आलास. मला वाटलं तू विसरला असशील. सौरभ दादा थँक्यू सो मच तू लाईव्हला आल्याबद्दल. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कमेंट करा आणि नक्की सांगा माझं चॅनलमध्ये कसं, म्हणजे चॅनलमधले व्हिडिओज जे आहेत ते कसे आहेत, आवडतात की नाही ते. हाय सुलक्षाताई, कशी आहेस तू? काय गो सुलक्षा, विसरलंस? मासे देऊक नाही तू माका? नीलमताई म्हणते ताई तू कधीपासून राहते जम्मूला? हे दुसरं वर्ष आहे माझं. अजून आहोत पुढच्या वर्षी, म्हणजे 2027 मे पर्यंत आहोत. नंतर वेगळीकडे दुसऱ्या ठिकाणी. मला आवडतं असं, म्हणजे मी सांगते की माझ्या लाईफचं एक इन्सिडन्स सांगते. म्हणजे असं एक फॅक्ट की मी कधीच म्हणजे एकतर माझ्या मामाच्या गावी जायची कणकवलीला, त्याच्यानंतर दुसरी म्हणजे कॉलेज कुडाळ आणि घर, एवढंच माझं डेस्टिनेशन असायचं. मी कधीच कुठे गेली नाही. आणि आता लग्न झाल्यावर एवढं फिरते मिस्टरांबरोबर की जी मुलगी कधीच म्हणजे तालुक्याच्या बाहेर पण नाही गेली, ती आज इकडे मिस्टरांबरोबर फिरते. आणि मला हे वातावरण खूप आवडतं, मजा वाटते, शांत वाटतं मला. आता तू सांग ताईस काय करायचं? ओंकार दादा म्हणतात आणि त्यात म्हणजे ते मला आता चुकीचं ब्लेम करतात की आम्ही येऊन पण तुला एका दिवसाची सुट्टी नाही भेटत का? अरे बापरे, नाही यार, खरंच नाही भेटत. पोलिसांना सुट्टी खूप कमी भेटतात, हे त्यांना माहीत नाही का दादा? आता तू सांग ताई काय करायचं?
कठीण आहे यार, कारण नाही भेटत यार सुट्टी पोलिसांना. माझ्या भावाला सुद्धा लग्नासाठी म्हणून सुट्टी भेटली, ते स्वतःचं लग्न होतं म्हणून, नाहीतर ती पण त्याला भेटली नसती. नीलमताई म्हणतात ड्युटी लागेल तसं जावं लागतं ना. हां हां, 3-3 वर्षाची पोस्टिंग असते, त्यानुसार जायचं. मी लखनौ फिरली आहे, त्याच्यानंतर नागालँड फिरली आहे, त्याच्यानंतर मथुरा फिरली, आणि हे 4थी पोस्टिंग आहे आमची जम्मू काश्मीर. सौरभ दादा म्हणतो हो हो, मी तुझं लाईव्ह आधी पण पाहिलंय. जरी मी कोल्हापूरचा असलंय तरी मी कोकणच्या लोकांका विसरत नाही. विसरले तर बायको मारल ओ ताई. हा, तुमची बायको कोकणातली आहे ना. थँक्यू, भारी सांगितलं ते. सुलक्षा नाही आवडणार कोकण, आवडता कोकण तर असा, पण जी इथं पीस आहे ना, म्हणजे आर्मी कॅम्पमध्ये जी शांतता हा आणि तिथलं जे वातावरण असतं तर मी सिव्हिल लाईफमध्ये नाही जगू शकत. असं म्हणते. कोकण, आय लव्ह कोकण, आय एम फ्रॉम कोकण. आता सुलक्षताई म्हणता आता काय गो, तू देऊक नाही मासे. आदित्य पवार दादा नमस्कार, स्वागत आहे लावीला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, नसते सुट्टी. हो ना नीलमताई, बिचाऱ्या दादाला म्हणजे त्याच्या घरी पाहुणे आलेत आणि ते म्हणतात की तुला एका दिवसाची सुट्टी काढून येऊ शकत नाही का. पण प्रत्येक ज्याचं त्याला माहिती की सुट्टी मिळणं किती कठीण असतं. ओंकार, मग तू सांग, माझ्या जागेवर असतीस तर तू काय केलं असतीस. यार आपल्याकडे काहीच पर्याय नाही आहे, काहीच पर्याय नाही आहे की म्हणजे आपण म्हणतो की म्हणजे समोरच्यांना वाटत असेल की यार ह्याला तर काय उगाच सांगतोय सुट्टी नाही, एका दिवसासाठी आमच्यासाठी येऊ शकत नाही का. पण ते यार स्वतःसाठी सुद्धा एक दिवस सुट्टी भेटू शकत नाही आहे तिथं. आणि तू तुझ्या जागेवर बरोबर आहे ओंकार दादा. आदित्य दादा हाय म्हणतायत. हाय आदित्य दादा. स्तुती हाय, खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसांनी आपण लाईव्ह चालू केलं आहे आणि तू आज लाईव्हला आली आहेस, खूप खूप धन्यवाद. स्तुती कशी आहेस तू आणि तब्येत वगैरे बरी आहे का. नीलमताई म्हणतात खूप छान ताई, वेगळ्या वेगळ्या ठिकाणच्या वेगळं वेगळं अनुभव घ्यायला मिळतं. हां, आणि इथलं एक म्हणजे खूप वेगवेगळ्या ठिकाणावरून राज्यातली माणसं असतात आणि त्यांच्यासोबत आपलं कोऑर्डिनेट होतं. त्यांचे विचार आपल्याला कळतात, आपले विचार त्यांना कळतात, आपली संस्कृती त्यांना कळते, त्यांची संस्कृती आपल्याला कळते. त्यामुळे मला हे खूप आवडतं. आणि असं कॅम्पमधलं वातावरण थोडंसं वेगळंच असतं, शांतता असते, थंडावा असतो. अभिमन्यू दादा नमस्कार, खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल, खूप खूप धन्यवाद. हाय ताई नमस्कार, नवीन वर्षाच्या तुझ्या संपूर्ण परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. थँक्यू अभिमन्यू दादा, तुम्हालाही खूप खूप धन्यवाद आणि हार्दिक शुभेच्छा न्यू इयरच्या. नीलमताई म्हणते ओंकार दादा पोलीसमध्ये आहेत का. हो नीलमताई ओंकार दादा पोलीसमध्येच आहेत. सौरभ दादा म्हणते मिस्टर कोणत्या गावचे, म्हणजे तुझं संसार कोणतं की कोकणच आहे. इथं पण मी एक गोष्ट सांगू इच्छिते की माझा जन्म पण कोकणातलाच आहे, माझं शिक्षण ग्रॅज्युएशन पण माझं कोकणातलंच आहे आणि माझं माहेर पण कोकण आणि माझं सासर पण कोकणच आहे. त्यामुळे इथून जेव्हा आम्ही बाहेर पडतो तेव्हा आमचं थेट कोकणच असतं जिव्हाळ्याचं. म्हणजे मला वेगळीकडे दिलेलं नाही आहे. म्हणजे माझं माहेर म्हणजे सासर माझ्या घराकडून 30-35 किलोमीटर आहे, एवढंच आहे लांब. त्यामुळे माझं सगळंच कोकण झालं आणि असं मला वाटतं की माझा अंतही कोकणातच व्हावा. शेवटचं जे आपलं मरण असतं आणि आपल्याला हे करतात ना, ते कोकणच पाहिजे यार. नीलमताई म्हणतात हॅलो ओंकार दादा. स्तुती म्हणतायत कुठे आहे ताई आता. मी जम्मूला आहे, कोकणात गेलेली ना. गजानन दादा नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. गजानन दादा प्लीज डबल टॅप करा. जेवलात का गजानन दादा, नक्की सांगा. स्तुती मोठे सिंधुदुर्गात आल्या होत्या ना. हो सिंधुदुर्गात आली होती. काल मी एक माझा व्हिडिओ टाकलाय स्तुतीताई, नक्की एकदा जाऊन पहा. सर्वांना सांगते की मी कोकणातला जाऊन एक व्हिडिओ टाकला आहे, तो नक्की एकदा पहा. जयेश म्हणताय ते राहू दे, तो चष्मा एक दिवस मिळेल काय. चष्मा पाहिजे तुम्हाला माझा. ओके, भेटेल हा, तुम्हाला भेटेल. थँक्यू सो मच. जयेश दादा कुठून आहात तुम्ही, नक्की सांगा. ओंकार दादा म्हणताय नमस्कार ताई स्तुती ताई. प्रज्वल म्हणतायत ताई नमस्कार, जय शिवराज. प्रज्वल दादा नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हला.
प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. स्तुती म्हणते मी गेले गेले ते मालवणला फिरायला. हो का, कधी गेलेला? स्तुतीताई म्हणते ताई जरा तब्येत बरी नाही आहे माझी. ताई तुम्हाला बरं नाही वाटलं का अजून? काय उपचार वगैरे चालू नाही आहेत का? स्तुती म्हणते ओंकार दादा जेवण झालं का? ओंकार दादाचं जेवण नाही झालंय, तेच सांगत होते की टायमिंगवर काहीच भेटत नाही. त्यानंतर सौरभ दादा म्हणते कोकणची माणसं साधी बोळी, संपला विषय. बाय बाय ताई साहेब. सौरभ दादा थँक्यू सो मच. कोकणची माणसं साधी बोळी. त्यानंतर समर्थ म्हणते दीदी अभी व्हिडिओ अपलोड किया चेक मत मत करू ना. नाही मी आत्ता नाही टाकलाय, काल टाकलाय. एकदा जाऊन पहा माझा व्हिडिओ. ओमकार दादा म्हणते खरंच सांगतो आता खोटं नाही सांगणार, कारण मला खोटं नाही आवडत. मी अशा गोष्टींवर बोलतो तेव्हा मनातून एक दुःख येतंय. यार मी समजू शकते तुझी भावना, कारण या फेसमधून आम्ही नेहमी जातो, खूप नेहमी जातो. म्हणजे गणपतीला पण आम्हाला कधी कधी जायला भेटत नाही. गेल्या वेळी तर आम्ही अशी गेलेलो की इथं ट्रेन वगैरे सगळ्या कॅन्सल झालेल्या आणि गणपतीत आम्ही कसे कसे जाऊन पोचलो हे आम्हालाच माहिती आहे. तर मी तुला तुझे भावना समजू शकते. समर्थ म्हणतोय दीदी आता व्हिडिओ अपलोड केली चेक नको करू ना. मी ओके मी नाही नको करू आता, चेक नको करू. तू अपलोड केली आहेस का? स्तुतीताईमध्ये ताई सर्दी खोकला आहे 2-3 दिवसापासून. ओके मग ताई एक काम करा, अद्रक किसा म्हणजे आलं किसा आणि त्याचा रस काढा आणि 4-5 सेकंद अर्ध्या मिनटासाठी साईडला ठेवा. नंतर त्याचा तो खालचा गळ असतो ना तो खाली जाणार. नंतर ते दुसऱ्या ह्याच्यात घ्या आणि त्याच्यात 1 चमचा मध घालून तो प्या. खूप छान वाटेल तुम्हाला. स्तुतीताई म्हणताय दीदी मी आता व्हिडिओ अपलोड केले आहे, चेक केल्यानंतर काय होईल? चेक केलं म्हणून काय होणार नाही, पण जास्त वेळा चेक करू नको. किंवा आता 1 तास सोडून दे, नंतर चेक कर, असं कर. स्तुतीताई म्हणतात काल जाऊन आले दवाखान्यात. मग डॉक्टर काय बोलले स्तुतीताई? स्तुतीताई मानसीताई लाईव्ह आली नाही वाटतं. काय माहिती नाही ताई, कारण मला मोबाईल घ्यायलाच वेळ नव्हता. मी आत्ता माझं लाईव्ह चालू करायच्या आधी घेतलाय मोबाईल. ओंकार दादा तुम्हाला तर माहीत आहे गणपतीला पण सुट्टी नव्हती. हो हो दादा, गणपतीला पण तुला सुट्टी नव्हती. त्याच्यावर बस, वरती बस ना. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला जॉईन व्हा. समर्थ बोलतोय ओम साईराम, आज मी ड्राईव्ह करणार आहे साईनगर शिर्डी तिरुपती बालाजी स्पेशल वीक एक्सप्रेस. वाव, बेस्ट ऑफ लक समर्थ. ऊन जास्त लागतं परी नको आता. इकडे बसते घरात. काय ता मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. समर्थ बोलते भाई साहब आज पहली बार एक्साइटेड हो रहा हूँ. मैं जाने वालों तिरुपति बालाजी. ये वाला रूट है ना भाई, उसको अप्लाई कर रहता हूँ. बेस्ट ऑफ लक. मी तुझ्यासाठी आणू असंच जा. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला कमेंट करा. मम्मी याच्यावर क्वेश्चन
मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. कोकणातले छान छान व्हिडिओ पहा. अमित दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. काय करताय अमित दादा, जेवलात का? ओमकार, कारण ज्या वेळेला भरतीला गेलो होतो तेव्हा लोक माझे पाय मागे ओढत होती. मला माहिती आहे की आपलीच माणसं आपले पाय ओढतात पाठीमागे. अमित दादा म्हणतात चष्मा किती मोठा आहे. नाहीये हो दादा, हे बघा एवढा मोठा नाहीये. असं ना ते मोबाईल कॅमेरामुळे वाटतं. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. ते छान छान व्हिडिओ पहा माझ्या चॅनलवर. आता सध्या मी काल एक व्हिडिओ अपलोड केला आहे. तो व्हिडिओ कसा वाटतो तुम्हाला, आवडला की नाही नक्की सांगा. आणि तीच लोक यार आपले पाय खाली खेचतात जेव्हा ती, म्हणजे आपल्या जवळचीच माणसं असतात जी आपले पाय मागे खेचतात. आणि जेव्हा एका ध्येयापर्यंत पोहोचतो तेव्हा म्हणतात, तेव्हा ओळख दाखवतात, नाही तर आधी कोणीही ओळख दाखवत नाही. बरोबर आहे ना ओमकार दादा? मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कोकणातले छान छान व्हिडिओज पहा माझ्या चॅनलला जाऊन. ओंकार दादा म्हणते पण तुला काय वाटते, मी ज्या रस्त्याला जातोय तो बरोबर आहे की चुकीचा? बरोबर आहे, 100% बरोबर आहे. हा, जर तुझी जवळची माणसं आहेत आणि तू त्यांना मिस करतोयस तर आपलं एक गोष्ट वेगळी आहे. पण तुला माहिती आहे ह्या माणसांनी जेव्हा तू काही नव्हतास तेव्हा तुला खूप असं मागे खेचलंय. आणि आता जेव्हा तू एका शिखरावर पोचलाय तर तुला आता जवळ करतायत, तर हा त्यांचा स्वार्थ आहे. याला प्रेम नको समजू. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. कोकणातले छान छान व्हिडिओ पहा. पण अमित दादा म्हणताय तुला राग आल्यावर रिएक्शन काय असते? ओके, असे सांगते. अशी रिएक्शन असते माझी. मी भांडत नाही, मला भांडायला नाही जमत. मंडळी लवकरात लवकर जॉईन. ओंकार दादा म्हणते एक आहे पर्सनल गोष्ट, ती आता नाही बोलू शकत, कधीतरी बोलेन. ओके दादा, चालेल. कारण माझ्या मिस्टरांसोबत पण तसंच होतं की आता मी सांगते तसंच की जेव्हा आपण काही नसतो तेव्हा आपल्याला कोणी नाही विचारत. जेव्हा आपण एखाद्या ध्येयापर्यंत पोहोचतो तेव्हा लोक आपल्याला म्हणतात की म्हणजे आम्हाला बोलायचं आहे वगैरे. अमित सातपुते दादा म्हणतात बाय बाय. अमित दादा थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. ओमकार हा त्याच कारण माहीत आहे मला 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 का मला बोलवतात. समजदार को इशारा काफी होता है. आणि आपल्याला तेच नाही, म्हणजे तेच नको असं वाटतं ना. मला ना असं फेक फेक गोड गोड बोलणं आवडत नाही.
आपल्याला माहिती आहे की समोरची लोक आपल्या फेक प्रेम करतात, फेक प्रेम. मग तेच नको असं वाटतं. जिव्हाळा दाखवतात तो पण फेकच. असं असा जिव्हाळ्याचं इरिटेट होतं, क्यू येते अशा याची. ही लोक मला का बोलवतात? ओके, बरोबर आहे तेच आहे. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा, कारण लग्नाचा विषय आहे. ओके. लग्नाचा विषय आहे काय? गजानन दादा म्हणतात ताई लाईक डन. थँक्यू सो मच. ओमकार दादा लग्नाचा विषय आहे का आज? ओके, म्हणजे मुलगी बघताय तुला म्हणून बोलवत आहे. करून टाक लग्न, पण तुला जर आवडली ना तरच. कारण हे जे केलोय ते माझ्या आई वडिलांना. ओके. आणि खरं आहे, जिथं आपले आई वडील खुश असतील त्यांच्यासाठी करायचं, दुसऱ्यांसाठी आपण का करावं? मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. हाय समू. चॅनलला कोकणातले छान छान व्हिडिओ पहा. त्यांची मुलगी आहे. ओके. ओके, म्हणून ते आलेत. ओके, त्यांची मुलगी म्हणजे तुमच्या नातेवाईकमध्येच असेल ना, ओळखतोस तू तिला? समर्थ म्हणतोय दीदी चेक करून पाहिलं तर साल अन पब्लिक राहिला, आता पब्लिक केलं. ओके ओके ओके, पब्लिक केलंस ना, ठीक आहे. आता तुझा व्हिडिओ सगळ्यांकडे जाईल बघ. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला पहा. तर समर्थ बोलतोय तुम्ही चेक करून पाय. साईनगर शिर्डी आणि तिरुपती एक्सप्रेस फुल डिटेल असेल. ओके, चालेल चालेल, मी पाहते. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. कोकणातले छान छान व्हिडिओज पहा. ओंकार दादा आणि समू म्हणते आणि कमेंट करून सांग कशी वाटली. ओके, समर्थ तू माझ्या काल कमेंट केलेली होतीस ना? ओके, मी त्याच्यावर जाऊन पाहते तुझं चॅनल. ओंकार दादा म्हणतायत हो. मग कशी आहे मुलगी ओंकार दादा? चांगली आहे का? म्हणजे तुमचं बोलणं वगैरे होतं का? नक्की सांग. समर्थ दादा ही वाली आयडी त्यांच्यामध्ये नाही आहे बरं का? मग मी शोधणार कसं? तुम्हाला त्या कालच तो ना ताई आज संध्याकाळी किती वाजता आहे? कोणत्या आयडी वरून कमेंट केलेली? संगीता पात्रे. हाय संगीता ताई, नमस्कार. कुठून बोलताय?
समर्थ म्हणते थांब 1 मिनिट, मी ओरिजिनल आय डीमध्ये येतो. अरे काय रे तुझे किती आय डी आहेत? ह्या आय डीमध्ये येतो, त्या आय डीमध्ये येतो, काही समजत नाही बाबा. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. समर्थ बोलतोय हिवाळी ही वाली आय डीमध्ये आहे ट्रेनची फुल डिटेल आणि सगळे व्हिडिओज. ओके ओके, मग या आय डीवरून मला कमेंट कर. आता मी आज काल जो व्हिडिओ टाकलाय ना कोकणातला त्याच्यावर कमेंट कर, म्हणजे मी तुला इझिली शोधू शकते. की मंडळी पटापटा कमेंट करा यार, अर्धा तास झाला तरी पण माणसं आली नाही आहेत अजून. हा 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 ओके. आणि आम्ही खेडेगावात राहणारी त्यामुळे आम्हाला असली नाही आवडत मुलगी. गरीब असेल तर चालेल पण अशी नको. म्हणजे कशी एकदम, मला कळलं नाही. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. केलं बरं का? ओके. तर आता तुझ्याकडे कोणता फोन आहे, कोणत्या कंपनीचा आहे? माझ्याकडे विवो V14 Pro आहे. विवो V14 Pro. ओके, रेलवाला म्हणतोय. त्यानंतर एक कमेंट टाकलो नाही, वाचली वाटतं. नाही, मला ती कमेंट तुझी आलीच नाही म्हणून मी म्हटलं कशी आहे ती कमेंट. वाटतं गे 1 मिनिट. हा ह्याच्यामध्ये दिसते ती मुलगी शहरात राहिलेली आहे रे, तिला खूप ॲटिट्यूड आहे. हा मग थोडंसं हे प्रॉब्लेमॅटिक. शहरातल्या पण मुली असतात चांगल्या यार, पण ॲटिट्यूड वाल्या नको. शहरातल्या पण चालतात पण ॲटिट्यूड वाल्या नको, बरोबर ना? थंडी जाम. शहरातल्या राहणाऱ्या पाहिजे असतात पण कसं
ॲटिट्यूड असला की थोडंसं मग पुढे जड जातं. कॉन्फिडन्स असेल तर ठीक आहे, ॲटिट्यूड नको. ओंकार दादा म्हणतायत हाय म्हणतायत. ओंकार दादा हाय सौरभ. ओंकार दादा मला बी जॉईन कर. प्लीज ओंकार दादा प्लीज समर्थला पण जॉईन कर. गजानन दादा म्हणते ताई जेवण केलं का दुपारचं? नाही दादा, आता मिस्टरांची वाट बघते. ओंकार दादा म्हणते कारण आता माझा पण जेवायचा टाईम पण झाला आहे. ओके ओंकार दादा नक्की जेव जेव. ताई आली की जाणार ऑफ. मी आता थोड्या वेळाने ऑफ जाणार कारण मिस्टर येईपर्यंतच आहे. ते आले की जाणार. समर्थ म्हणते तू किती अमीर आहेस दीदी. V14 40,000चा मोबाईल आहे तो. अरे यार, माझ्या मिस्टरांनी मला गिफ्ट केलेला तो. माझ्या मिस्टरांनी मला गिफ्ट केलेला माझ्या बर्थडेला. सरप्राईज दिलेलं. तेव्हा तो 50,000चा होता. आता कदाचित कमी झाला असेल. ओ अमीर, मला सांग, अमीर लोक 40,000चा मोबाईल वापरतात काय पण? त्यांच्याकडे 50-60 लाखाचा असतो मोबाईल. लय महागाचा फोन आहे तो. आणि त्यानंतरच मला मिस्टर बोलले की तुला मी छान मोबाईल घेऊन दिलाय ना, मग यूट्यूब चालू कर, छान छान शॉर्ट्स टाक, तुला म्हणजे व्हिडिओ वगैरे करायला आवडतं, मग तू जरा चांगलं करू शकतेस. तेव्हा मी यूट्यूब चालू केलं. माझ्याकडे तर iPhone 15 आहे. म्हणजे काय, मग तू काय कमी अमीर आहेस? तू पण लय अमीर आहेस वाटतं मग. आणि ह्याला कामाला आहेस ट्रेनमध्ये. पप्पा इले काय कशी? तेव्हा आपले पप्पा इले. तर मंडळी चला आता. आणि इंडियन रेल्वेची पगार 50,000 आहे. खूप आहे. मला 1 रुपया पण पगार नाही आहे. मला 1 रुपया पण पगार नाही आहे. बिनपगाराची यूट्यूब चालवते. तुमच्या कृपेने सर्वांना मला पण मिळेल पगार थोड्या दिवसांनी, अशी मी देवाकडे प्रार्थना करते. ओंकार दादा म्हणते बरोबर आहे. संध्याकाळी येते का लाईव्ह? हां, संध्याकाळी कदाचित येईन, मी बघते, ट्राय करेन. तर थँक्यू सो मच. बाय मंडळी, संध्याकाळी भेटूया.